सरकारमधील मंत्र्यांच्या आशीर्वादाने आणि पोलिसांच्या सुरक्षेखाली आरोपींना ससून रुग्णालयात 5-स्टार सेवा मिळत आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधिमंडळात केला. सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहे, सांगा ते ना. तुम्हाला आमचं समर्थन आहे. आता सत्ताधाऱ्यांच्या अध्यक्ष महोदय, खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाच्या सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा सुसाट कार पडवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे. मला विनंती आहे मंत्री महोदयांना, ससून महाविद्यालयाला आपल्या रुग्णालयाला तुम्ही 5-स्टार करून टाका. म्हणजे 5-स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्स माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली, म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत, ते पाडतं की नाही ते आता पुन्हा पॉइंटेड प्रश्न. पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण 5-स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. 5-स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का, कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते 5-स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल. बिनधास्तपणे रक्ताचे नमुने बदलले जातील, बिनधास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यापार सुरू होईल, बिनधास्तपणे खुनी गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशन मध्ये आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल. म्हणून माझा प्रश्न आहे, हे रुग्णालय आपण 5-स्टार कधी करणार आहात? अध्यक्ष महोदय, खरं आहे, दुर्दैवानं 2-3 घटना घडल्या, त्यामुळे थोडंसं ससून हॉस्पिटल हे बदनाम झालं. परंतु मी सगळ्या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, वास्तविक यात्री लक्षविधी जर विचारली असती तर सविस्तरपणानं आम्ही किती कठोर शासन त्यांना दिलं आहे ते सांगता आलं असतं. आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे. आता अशी घटना घडण्याची हिंमत कुणाच्याही मध्ये होणार नाही, इतकं कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहे.